नमस्कार मैत्रिणींनो, टेस्टी ट्रीट चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण डोसे त्याच्यासोबत जी सर्व केली जाते ती बटाट्याची भाजी आणि शेंगदाणा चटणीची रेसिपी आपण पाहणार आहोत. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करा. पहिल्यांदा आपण त्याचं बॅटर बनवून घेऊया. तर त्यासाठी मी ह्या वाटीचा यूज केलेला आहे. तर मी ह्या वाटीनं 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी उडीद डाळ. तर ह्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे आणि पाणी घालून अगदी 4 तास भिजत ठेवायचं आहे. तर आपण ह्याला आता 4 तासानंतर बघू. तर बघा, डाळ आपली छान फुललेली आहे, म्हणजे छान आपलं आता तयार झालेलं आहे. तर आता आपण ह्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये घालून बारीक पिसून घेऊया. तर ह्या सगळ्यातलं आपण पाणी काढून घेऊया आणि मिक्सीच्या जारमध्ये घालून घेऊया. मी 2 वेळा पिसून घेणार आहे, थोडं थोडं घालून. हे बॅटर थोडंसं आपण फाईनच पिसायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल कशा पद्धतीने बनवलेला आहे. या पद्धतीने बनवलेला डोसा अतिशय चवीला छान होतो. मी फक्त 3 इन्ग्रेडियंटपासून बनवलेला आहे हा डोसा, तुम्ही बघू शकता. तर आता आपण पिसून झालेला आहे. तर पिठाला थोडं आपण हातानंच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ छान फुगलं जातं हाताने मिक्स केल्यामुळे. आता आपण याचे डोसे उद्या सकाळी बनवणार आहोत. तर आपण आता शेंगदाणा चटणी बनवून घेऊया. तर शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी मी कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे आणि मी अर्धी वाटी शेंगदाणे यूज करणार आहे. मी हे डोसे अगदी 2 ते 3 लोकांना पुरतील ह्या प्रमाणात बनवलेलं आहे. तर त्याच प्रमाणातच मी चटणीही बनवणार आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या आणि 1 हिरवी मिरची. मिरची मुलांच्यासाठी असेल तर मिरची स्किप करा आणि तिखट तुम्ही तुमच्या म्हणजे हिशोबानेच घाला, जसं तुम्हाला आवडतं तसं. तर ह्याला भाजून घेतल्यानंतर आपण त्याला मिक्सीच्या जारमध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चिंचेचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही अद्रकही घालू शकताय, माझ्याकडे अद्रक नव्हतं म्हणून मी यूज केलेलं नाही आहे. आता ह्याला आपण मिक्सरला लावून घेतलेलं आहे बघा. आता आपण ह्याला पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. मी थोडीशी चटणी पातळच ठेवणार आहे, किंवा माझ्या घरातल्यांना पातळ आवडते, त्यामुळं तुम्हाला जर घट्ट हवी असेल तर ह्याच्यात पाणी वापरू नका, आहे अशी घेतली तरी चालेल. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी पातळ केलेलीच आहे. तर आपण आता त्याच्यासाठी तडका बनवूया. तर मी एका लहान पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचं, लाल 2 मिरच्या आणि कढीपत्त्याची 6 ते 7 पाने. आता हा आपला तडका तयार आहे. आपण चटणीवर घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आपण चटणीमध्ये ज्या वेळेला मिक्सरला लावली त्यावेळेला मीठ घालायचं विसरलं होतं. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं म्हणजे चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आणखी मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. आता आपली चटणी तयार आहे. आता आपण भाजी बनवून घेऊया डोस्यासाठी. तर मी 1 बटाटा उकडून घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया चाकूच्या साहाय्याने. तुम्ही हातानेही कुस्करून घेतला तरी चालेल. मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत बटाट्याचे. तर आपला बटाटाही कट करून झालेला आहे. तर आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी परत ज्या कढईमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत त्याच कढईमध्ये आपण आता 3 चमचे तेल घालायचं आहे. मी लहान 3 चमचे वापरलेले आहेत. तुम्ही जर मोठा चमचा वापरणार असाल तर 1 चमचा घाला. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता हे छान तडतडलं की त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि 1 लहान साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे
तो मस्त परतून घ्यायचा. आता ह्याच्यावर आपण प्लेट ठेवून 1-2च मिनटं आपण ह्याला शिजवून घेऊया कांद्याला. कांदा छान शिजला की त्याच्यामध्ये आपण आता एक लहान चमचा होईल एवढी हळद घालायची आहे आणि मीठ चवीपुरतं. आता एकदा हळद घातल्यानंतर परतून घेऊया, म्हणजे हळद ही छान परतली जाते. आणि जो उकडून घेतलेला बटाटा आहे तो घालून घेऊया आणि परतून घेऊया. आता बटाटा परतल्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत ह्याच्यामध्ये. आणि कोथिंबीर घातल्यानंतर आणखी एकदा परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे बटाट्याला. तर बघा भाजीही तयार आहे आणि आपली चटणी पण तयार आहे. आता आपण बॅटर बघूया कसं तयार झालं आहे. बघा किती छान तयार झालेलं आहे, एकदम स्मूथ झालेला आहे. ह्याच्या इडल्याही खूप छान होतील अशा पद्धतीने बनवलं तर तुम्ही हे जे बॅटर आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्ही पातळ पण करू शकता. पण मला घट्टच करायची सवय आहे तर मी पाणी यूज करणार नाही आहे. तर त्याच्यामध्ये मीठ घालून आपण मिक्स करून घेऊया, कारण की आपण मीठ घातलेलं नव्हतं त्याच्यामध्ये. तर आता आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तवा गरम होऊ द्यायचा. आणि तवा गरम झाला की त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि स्वच्छ कपड्याने ते पाणी पुसून घ्यायचं. आणि त्याच्यावर थोडंसं 1-2 चमचे होईल एवढं आपण ते पीठ घालून घेऊया आणि त्याच चमच्याच्या सहाय्याने असे पसरवून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनटं वेळ लागतो एक डोसा बनवण्यासाठी. तर हा साधा डोसा आहे, मसाला डोसा नाही. त्यामुळे मी ह्याच्यावर कोणत्याही प्रकारचं म्हणजे भाजी किंवा टोमॅटो कांदा यूज करणार नाही आहे. तर आपण थोडंसं तेल घालून आता हा डोसा आपण परतून घेऊया. दुसऱ्या साईडलाही थोडंसं भाजून घेऊया. तर आता आपला डोसा तयार आहे. अशाच पद्धतीने आपण दुसराही डोसा करून घेऊया. आधी थोडंसं पाणी शिंपडायचं आणि पाणी ते पुसून घ्यायचं आहे स्वच्छ कापडात आणि परत त्याच्यावर पीठ घालून आपण त्याला पसरून घेऊया. तर अशा पद्धतीने मी 4 डोसे बनवून घेतलेले आहेत. तर आपली चटणी आणि डोस्यासोबत दिली जाणारी भाजी आणि आपले 4 डोसे तयार झालेले आहेत. तर आता आपण ह्याला सर्व करून घेऊया. मी थोडंसं ना डोसा जाडच म्हणजे असं करून घेतलेलं आहे. तुम्ही पातळ केला तर एकदम कुरकुरे डोसा होतो. हा थोडा पातळ केलेला आहे. बघा किती कुरकुरा झालेला आहे. तर आपण आता सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहे डिश. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद.